सगळ्यांच्या आठवणीचा सुंदर कोपरा म्हणजे बालपण. तर चला छोटीशी कविता ऐकूयात आपण बालपणावरती. बालपणात रमते माझी वेळ, आठवणींचा खेळ चालू होतो. नृत्य करतात ते बालकलाकार. तो बालकलाकार हरपू नये म्हणून काढूयात त्या आठवणी. जगूयात का तेच बालपण पुन्हा? तेच बालपण पुन्हा जगताना येईल का तेवढीच मज्जा पुन्हा? हेच तर बघण्यासाठी होऊयात परत लहान बरं. परत लहान होणे आता सोपे नाही, असे काही नाही बरं का. जपून ठेवलाय तो बालकलाकार अजूनही. त्याला उठवून तर बघा, परत तो बागडेल, हसेल, रडेल आणि परत कायम असाच बागडत राहील.